मेसर्स बी एंड शिंदे एंड एसोसिएट्स, आईटी रिटर्न, जीएसटी रजिस्ट्रेशन, ट्रस्ट रजिस्ट्रेशन, प्रोजेक्ट रिपोर्ट, फर्म रजिस्ट्रेशन, एमएसएमई रजिस्ट्रेशन, डिजिटल सिग्नेचर, शॉप एक्ट लाइसेंस, फूड लाइसेंस, पासपोर्ट, पैन कार्ड, लाइफ इन्शुरंस आणि मेडिक्लेम। बी एंड शिंदे सर्टिफाइड ऑडिटर एंड टैक्स कन्सल्टंट। संपर्क 88057 58304 आणि 86686 70425। ठिकाण ऑफिस नंबर 17C सिटी सेंटर कॉम्प्लेक्स, मालदाड रोड, संगमनेर। अहमदनगर शहरातील मुख्य बाजारपेठेमधील एमजी रोड, घासगल्ली, कापड बाजार या भागामध्ये अनधिकृत बेकायदा अतिक्रमण करून वेगवेगळे व्यवसाय सुरू करण्यात आलेत। महापालिकेला एकही रुपया कर न देता राजरोसपणे हे व्यवसाय चालू आहेत। महापालिकेकडे हे अतिक्रमण हटवण्यासाठी वेगळी यंत्रणा उपलब्ध आहे, तर महापालिका कारवाई करणार आहे असं आधीच समजल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही हातगाडी किंवा व्यवसाय सुरू नसतो। मात्र महापालिकेची गाडी त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा अतिक्रमणधारक अतिक्रमण करून व्यवसाय सुरू करतात। यामुळे या अतिक्रमणधारकांवर कठोर कारवाई करून अतिक्रमणधारकांना हटवण्यात यावं, यासाठी 28 जानेवारीला राष्ट्रसेनेच्या वतीनं आयुक्तांना निवेदन देण्यात आलं होतं। मात्र 3 फेब्रुवारीपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे 4 फेब्रुवारीला शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये उपोषणाला बसणार असल्याचा इशारा हिंदू राष्ट्र सेना आणि कापड व्यावसायिकांनी दिला आहे। आम्ही 5 दिवस आयुक्त साहेबांची, उपायुक्त साहेबांची वाट बघितली, तिथं कोणतीही कारवाई काही झाली नाही। त्याच्यामुळे आज हिंदू राष्ट्र सेनेच्या आम्ही सगळं पदाधिकाऱ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की उद्या तिथं त्या ठिकाणी जाऊन आपल्याला उपोषण करायचं आहे। तर ते कारवाई आपण ह्यासाठी करायला म्हणत होतो की कापड बाजारामध्ये जे व्यापारी वर्ग आहे त्यांचे करोडोच्या मालमत्ता तिथे आहे, त्यांचे दुकानदार तिथे आहे, त्यांच्या सर्व गोष्टी तिथे आहेत। तर त्यांच्या दुकानामध्ये जाताना त्यांना 2-व्हीलर लावायला सुद्धा जागा नसती आणि ते स्वतः कर भरतात, पालिकेचा कर भरतात, ह्या पूर्ण ते कर भरतात, त्यांना जागायला जागा नसती। ह्या लोकांनी सगळ्यांनी मिळून अनधिकृत अतिक्रमण तिथं केलेलं आहे। ह्यांचं असं म्हणणं आलं की इथं तर फेरीवाला झोन आहे, नो अकर झोनमध्ये फेरीवाला हे काही येत नाही, फेरीवाला झोन आहे, पण ह्यांचे फेरीवाले कुठं आहे? तिथं हे जागेवर स्टँड बांधून तिथं थांबलेले आहेत। सगळेजण मिळून एका एका स्टॉलवर 4-4 5-5 जण मिळून असे थांबतात, तिथं गर्दी करतात, तिथं महिला येतात जातात, महिलांची छेडछाड होते, महिलांच्या काही पर्स चोरीला गेलेल्या आहेत त्या ठिकाणावर। त्यासाठी आम्हाला हे आंदोलन करण्याची ही आज इथं वेळ आली। हे जर का प्रशासनाने वेळेत त्यांच्यावर जर का कारवाई केली असती तर ही वेळ आज आमच्यावर आली नसती। आणि तिथं काही लोकांचं असं म्हणणं आलं की हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने तिथं जण जातात, तिथं त्यांना खंडणी मागतात, त्यांना आम्ही पैशाची मागणी करतो। जर का आम्ही त्या ठिकाणी जातो पैशाची मागणी करतो तर मग आमच्यावर त्यांनी एक पण कंप्लेंट तिथं दाखल का नाही केली की बाबा हे आता आम्हाला इथं उपोषण करा म्हणतात, आम्हाला धमके देतात। आमच्या नावाने त्यांनी कंप्लेंट दाखल नाही केली। कुणी उठसूट शेंबडा उठतो, हिंदू राष्ट्र सेनेवर आरोप करतो, हिंदू राष्ट्र सेनेवर त्यांनी आरोप करताना त्याची अवकत काय आहे हे त्यांनी विचार केला पाहिजे होता आधी। अतिक्रमणधारकांच्या विरोधात जी मोहीम उघडलेली आहे त्या मोहिमेला पालिका प्रशासनाने कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही आहे। तर आमची एक मागणी आहे की पालिका प्रशासनाने यापूर्वी जी कारवाई त्या भागामध्ये केली होती तीच कारवाई पुन्हा करावी व ते सर्व बेकायदेशीर अतिक्रमण त्या ठिकाणी हटवावीत व जे त्या ठिकाणी जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी मध्यंतरी एक जिल्हा अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं, त्या निवेदनात त्यांनी असं म्हटलं की व्यापारी वर्गाला कुठलाही त्रास नाही आहे। पण आज दिनांक आजच्या रोजी व्यापारी वर्गाने स्वतंत्र निवेदन दिलं आहे की त्या अतिक्रमणधारकांचा आम्हाला त्रास आहे, ते अतिक्रमण त्या ठिकाणी हटवावीत। उद्या दिनांक 4 तारखेच्या रोजी समस्त हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं व नगर शहरवासियांच्या वतीनं आम्ही कापड बाजार या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत। पण उपोषणाला बसण्यापूर्वी आमची पालिका प्रशासनाला एक सांगणं आहे की सदर घटनेला त्या अतिक्रमणधारकांनी जातीय रंग दिला आहे व धार्मिक रंग दिला आहे। धार्मिक रंग त्या अशा प्रकारे दिला की त्यांनी सांगितलं की हिंदू राष्ट्र सेना ही जातीय संघटना आहे, हिंदू राष्ट्र सेना शिवजयंतीवर रामनवमीसारखे उत्सव साजरे करते आणि रामनवमी शिवजयंती साजरी करणं जर जातीयवाद असेल तर आम्ही आयुष्य जातीयवादी राहण्याचा आम्हाला आनंद आहे। आणि या सर्व घटनेकडे गांभीर्याने बघून पालिका प्रशासनाने ती दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांनी योग्य ती कारवाई करावी। व्यापाऱ्यांतर्फे जे बाजारात निवेदन दिलेले आज आम्ही की फेरीवाले आणि हातगाडीवाले जे कायमस्वरूपी तिथं अतिक्रमण करून बसलेले ह्यांचा त्रास व्यापाऱ्यांना भरपूर होतो, जास्त प्रमाणात होतो, गाड्या लावून देत नाही, कोणत्याच प्रकारचं सहकार्य करत नाही, ते ऑलरेडी ते त्याच्यामध्ये आहेच नाही, हॉकर झोन नाही आहे तिथं का, कोणत्याच प्रकारचं त्यांना पालिकेने हे स्थायिक पत्र दिलं नाही की तुम्ही इथं उभं राहा येऊन। ह्याच्यासाठी आमची विनंती आहे की पालिकेने त्याच्यावर ॲक्शन घ्यावी, नाहीतर अन्यथा
उद्या 1 वाजता हिंदू राष्ट्र सेनेतर्फे आम्ही उपोषणाला बसत आहोत व्यापाऱ्यांतर्फे। यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे घनश्याम बोडखे, सागर डुमने, महेश निकम, रुद्रेश अंबाडे, निखिल हंगेकर, विनोद उनेचा, भैया भगत, केशव मोकाटे, कुणाल भंडारी, सूरज गोंधळी, राम भिंगारे, सागर मुर्तडकर, विनोद निस्ताने यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती। शुभम पाचरणे, सी न्यूज मराठी, अहमदनगर।